नमस्कार मंडळी, गाव ठिकाणी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतोय. मी राजेश गाडी. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आज मस्त शानदार पाऊस पडतोय आणि या पावसाची मजा आमका जरा चिखल करताना त्याचा उपयोग होता या पावसाच्या पाण्याचा. तर आज काही टेन्शन नाही. आज लावणी काय लावणार आहोत, तर त्या अगोदर चिखल करूची लागतं दळ्याची. ती आज आम्ही करतो. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळाल कशी व्हिडिओ करता आणि मस्तपैकी गारगार वारं.
असावी. Peace.